मी अंकिता घावनळकर कोकण शाहीच्या या आजच्या विशेष बुलेटिन मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते। गेले कित्येक दिवस रखडलेला मंत्रिमंडळाचा विस्तार, या विस्ताराला शुभमुहूर्त प्राप्त झालाय। आज मंत्रिमंडळाचा विस्तार होतो, याबाबतची अधिक माहिती आपण कोकण शाहीचे मुख्य संपादक साईनाथ गावकर यांच्याकडून जाणून घेऊयात। सर, काय सांगाल, या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये कोणाकोणाच्या नावांची वर्णी लागली आहे? अंकिता, निश्चितच खऱ्या अर्थानं बहुप्रतीक्षित असलेला हा मंत्रिमंडळाचा विस्तार आजच्या घडीला होतो। या मंत्रिमंडळाच्या विस्ताराला खऱ्या अर्थानं आज शुभमुहूर्त मिळाला। जे तू आता शब्द वापरला, शुभमुहूर्त मिळाला, हा खऱ्या अर्थानं आजच्या क्रांती दिनाला शुभमुहूर्त मिळालेला आहे। राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय। दीपक केसरकर, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक रत्न, आताच्या घडीला राज्य मंत्रिमंडळाच्या नव्या विस्तारामध्ये दीपक केसरकर यांना देखील संधी मिळणार आहे। त्याचप्रमाणे शिंदे गटाकडनं दादा भुसे, गुलाबराव पाटील, संदीपान भुमरे, शंभूराज देसाई यांची नावं निश्चित करण्यात आली आहेत। या मिनी मंत्रिमंडळाचा विस्तार अंकिता 11 वाजता होणार आहे। 11 वाजता या मिनी मंत्रिमंडळाचा जो शपथविधी सोहळा आहे, हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे। विविध राजकीय पक्षातील नेते मंडळी देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहे। शिंदे गटातील आमदारांची नावं जी आहेत अंकिता, ही आताच्या घडीला निश्चित झाली आहेत। त्याचप्रमाणे दीपक केसरकर, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संदीपान भुमरे, शंभूराज देसाई यांची नावं निश्चित झाली आहेत। त्याचप्रमाणे उदय सामंत, जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होते, ते उदय सामंत यांचं देखील नाव या नव्या मंत्रिमंडळामध्ये अंकिता निश्चित झालंय। भारतीय जनता पार्टीकडनं सुरेश खाडे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, रवींद्र चव्हाण यांची देखील नावं निश्चित होत आहे। विजय कुमार गावित, मंगल प्रभात लोढा, सुधीर मुनगंटीवार यांची नावं आताच्या घडीला निश्चित झालेत। आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतो या मिनी मंत्रिमंडळाचा विस्तार जो आहे हा आज 11 वाजता अंकिता शपथविधी होणार आहे। बहुप्रतीक्षित, बहुचर्चित अशा पद्धतीचा हा जो मंत्रिमंडळाचा विस्तार होता, हा गेल्या कित्येक दिवसांपासून नवीन जवळपास 40 दिवस झाले नवीन सरकार स्थापन होऊन, परंतु कायदेशीर आणि इतर सर्वच घडामोडींमुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार जो होता अंकिता, हा रखडलेला होता। पण आताच्या घडीला मात्र आजच्या क्रांती दिनाच्या दिवशी या मंत्रिमंडळाच्या विस्ताराला शुभमुहूर्त भेटलाय। आज 11 वाजता शपथविधीचा जो सोहळा आहे, हा शपथविधीचा सोहळा या ठिकाणी होणार आहे। जी नावं आहेत राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबतची, मंत्र्यांची, संभाव्य मंत्र्यांची, ही नावं निश्चित करण्यात आली आहेत। अतुल सावे यांचं देखील नाव जे आहे ते आताच्या घडीला निश्चित करण्यात आलं। आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवरती मिनी मंत्रिमंडळाचा आज 11 वाजता विस्तार होणार आहे। अंकिता, आपण अत्यंत महत्वाची ही बातमी जी आहे ती कोकणशाहीच्या सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवतोय। सुरेश खाडे, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील आदी सर्वांचा या ठिकाणी समावेश असल्याची माहिती जी आहे ही कोकणशाहीच्या सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवतो। अंकिता, आता सांगितलेल्या साईनाथ सरांप्रमाणे या मंत्रिमंडळ विस्ताराला शुभमुहूर्त प्राप्त झालाय। ज्याची उत्कंठा सगळ्यांना लागून राहिलेली होती, तो क्षण आता जवळ आलाय। राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार आज होतोय। देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, हे देखील सागर बंगल्यावरून निघालेत, राजभवनाकडे रवाना झालेत। देवेंद्र फडणवीस सागर बंगल्यावरून निघून राजभवनाकडे रवाना झालेत। या मंत्रिमंडळ विस्ताराच्या शपथविधीमध्ये अपक्षांना संधी दिलेली नाहीये। मंत्रिमंडळ विस्ताराचा हा पहिला टप्पा आहे। आणखी एका टप्प्यामध्ये मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, त्यात मात्र इतरांना संधी देण्यात येणार आहे। एकूण 18 आमदार आज शपथ घेणार आहेत। भाजपचे 9 आणि शिंदे गटाचे 9 आमदार हे आज शपथ घेणार आहेत। राजभवनामध्ये आमदार यायला सुरुवात झाली आहे। फक्त 15 मिनिटांच्या प्रतीक्षेनंतर 18 आमदारांचा शपथविधी होणार आहे। या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय। भाजपचे 9 आणि शिंदे गटाचे 9 असे एकूण 18 आमदार हे आज शपथविधी घेणार आहेत। मिनी मंत्रिमंडळाचा आज 11 वाजता विस्तार होणार आहे। शिंदे गटातील आमदारांची नावं ही मंत्रिमंडळासाठी निश्चित झाली आहेत। सुरेश खाडे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, अब्दुल सत्तार यांच्या नावांची निश्चिती झाली आहे। राज्य मंत्रिमंडळाचा आज विस्तार होतोय, त्याची उत्कंठा एवढ्या दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्राला लागून राहिलेली होती की मंत्रिमंडळाचा विस्तार हा एकदा कधी होतोय। आज मात्र या मिनी मंत्रिमंडळाचा विस्तार 11 वाजता होणार आहे। शिंदे गटातील आमदारांची नावं या मंत्रिमंडळासाठी निश्चित झाली आहेत। देवेंद्र फडणवीस हे देखील सागर बंगल्यावरून निघून राजभवनाकडे रवाना झालेत। या मंत्रिमंडळ विस्ताराचा पहिला टप्पा आहे।
यात मात्र अपक्षांना संधी दिलेली नाहीये. आणखी एक विस्ताराचा टप्पा होणार आहे, त्यात इतरांना संधी देण्यात येणार आहे. या विस्तारामध्ये भाजपचे 9 आणि शिंदे गटाचे 9 आमदार असे मिळून एकूण 18 आमदार हे आज शपथ घेणार आहेत. अंकिता, खरं तर शिंदे गटाकडनं दीपक केसरकर असतील यांना संधी दिली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर दीपक केसरकर यांना मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा संधी भेटते आणि दीपक केसरकर त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीकडनं रवींद्र चव्हाण जे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत त्यांना देखील संधी भेटते. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला आताच्या घडीला या शिंदे आणि फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये 2 मंत्रिपद भेटत आहेत, 2 कॅबिनेट मंत्रिपद भेटत आहेत आणि अर्थातच ही जी बातमी आहे ही सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, जिल्ह्याच्या एकूणच विकासासाठी, येथील रखडलेले प्रकल्प पुढे जाण्यासाठी अत्यंत महत्वाची समजली जाते. कारण की या 2 मंत्री पदांमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याला खऱ्या अर्थानं कुठंतरी पुन्हा एकदा नवी संधी, विकासाची संधी ही मिळतानाचं चित्र पाहायला भेटणार आहे. आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय शिंदे गटातील आमदारांची नावं ही या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्याचप्रमाणे 18 मंत्र्यांचा जो शपथविधी आहे, 18 मंत्र्यांचा शपथविधी हा या ठिकाणी पार पडणार आहे. राज्य मंत्रिमंडळाचा आज विस्तार होतो. दीपक केसरकर, दादा भुसे, गुलाबराव पाटील, संदीपान भुमरे, शंभूराज देसाई यांची नावं निश्चित झाली आहेत. मिनी मंत्रिमंडळाचा आज 11 वाजता शपथविधी होणार आहे. आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवरती ही बातमी पाहतो. शिंदे गटातील आमदारांची नावं मंत्रिमंडळासाठी निश्चित करण्यात आली. सुरेश खाडे, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, अब्दुल सत्तार, अतुल सावे या यांची नावं आपण पाहतोय. त्याचप्रमाणे भाजपाचे रवींद्र चव्हाण हे देखील मंत्रिपदाची आज शपथ घेणार आहे. भाजपाचे विखे पाटील मंत्रिपदाची आज शपथ घेतील. त्याचप्रमाणे भाजपाचे अतुल सावे शिंदे गटाचे मंत्री अब्दुल सत्तार, भाजपाचे विजय कुमार गावित, शिंदे गटाचे शंभूराज देसाई, भाजपाचे मंगल प्रभात लोढा, त्याचप्रमाणे शिंदे गटाचे संदीपान भुमरे, शिंदे गटाचेच अर्थात दादा भुसे, भाजपाचे सुधीर मुनगंटीवार, शिंदे गटाचे तानाजी सावंत, त्याचप्रमाणे दीपक केसरकर हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. संजय राठोड, शिंदे गटाचे संजय राठोड हे देखील मंत्रिपदाची आज शपथ घेणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाचा आज विस्तार होतो. एकूणच शपथविधी सोहळा कोकणशाहीवरती थेट लाईव्ह पाहण्याकरता कोकणशाहीचं YouTube चॅनल आजच सबस्क्राईब करा. तुर्तास या विशेष बुलेटिन मध्ये आपण इथंच थांबतोय. राज्य मंत्रिमंडळाचा आज विस्तार होतोय आणि राज्य मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा कोकणशाहीवरती थेट लाईव्ह आपण घर बसल्या पाहता येणार. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.